हाय फ्रेंड्स, स्पेशल डिश मध्ये आज आपण परत एकदा केकशी संबंधित काही प्रश्नांची उत्तरे देणार आहोत। जसं जसं आपली केकची सीरीज पुढे जात आहे तसे तसे खूप सगळ्या लोकांचे आणखीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रश्न उपस्थित होत आहेत आणि कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी ते प्रश्न विचारलेले, तर त्याची उत्तरे आज घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। तर आपला सगळ्यात पहिला प्रश्न आहे तो प्रीमिक्सशी संबंधित। बऱ्याच जणांनी विचारलं की प्रीमिक्स कसं स्टोअर करायचं, तर ते फ्रीजमध्ये ठेवलं जात नाही, आपल्या मोकळ्या वातावरणात बाहेर किचनमध्ये ते ठेवलं तरी चालतं, फक्त एवढंच की ते हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही। प्रीमिक्सशी संबंधित आपला एक दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे प्रीमिक्स किती प्रकारचं असतं। तर प्रीमिक्स तीन प्रकारचं असतं, पहिलं म्हणजे चॉकलेट फ्लेवरचं, दुसरं वॅनिला फ्लेवरचं आणि तिसरं रेड वेल्वेट। तर चॉकलेट फ्लेवरचं जे प्रीमिक्स आहे ते फक्त चॉकलेटचा केक करण्यासाठी वापरलं जातं आणि वॅनिला या फ्लेवरमध्ये आपण प्रत्येक फ्लेवर तयार करू शकतो। उदाहरणार्थ जर तुम्हाला बटर स्कॉच हे फ्लेवर तयार करायचं असेल केकचं, तर वॅनिलामध्ये तुम्ही बटर स्कॉचचं इसेन्स टाकू शकता, ते बटर स्कॉचचं प्रीमिक्स तयार होतं। आणि तिसरं आहे रेड वेल्वेटचं, ते फक्त रेड वेल्वेट हा केक तयार करण्यासाठीच वापरलं जातं। आणि तुम्ही वॅनिलाच्या फ्लेवरपासूनसुद्धा रेड वेल्वेट तयार करू शकता केक, पण एवढंच की त्याला फक्त तो लुक येतो, आपण त्याला तो कलर आणू शकतो, पण त्याची जी चव आहे ती रेड वेल्वेटची पूर्णपणे वेगळी असते, त्याच्यामुळे रेड वेल्वेटचं प्रीमिक्ससुद्धा वेगळं असतं। तर अशा पद्धतीने तीन प्रकार असतात। आपण केकमध्ये जे कलर वापरतो ते माझ्या माहितीनुसार दोन प्रकारचे असतात। एक म्हणजे पावडर कलर, जे आपण रेग्युलरपणे घरामध्ये वापरतो, एवढी छोटी डब्बी असते, 5 ते 7 रुपयांना ती डब्बी भेटते। आणि दुसरी म्हणजे लिक्विड कलर। तर लिक्विड कलर यामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक म्हणजे डार्क शेड असतो आणि दुसरा फेंट। जर फेंट आहे त्याची किंमत थोडीशी कमी असते आणि डार्क असते त्याची किंमत थोडीशी जास्त असते, पण आपल्याला केकसाठी डार्क शेड वापरलेला परवडतो, कारण की डार्क जर आपण वापरलं तर 1 ते 2 थेंबामध्ये आपलं काम होऊन जातं आणि फेंट जर वापरला ते 7 ते 8 थेंब वापरले तरी आपल्याला हवा तसा कलर त्याचा येत नाही। त्यामुळे केकमध्ये वापरताना तुम्ही डार्क कलर वापरलेले कधीही चांगले, आणि जर तुमच्याकडे ते कलर नसतीलच तर पावडर कलर वापरले तरीही चालते, जे रेग्युलरपणे सगळ्यांच्या घरामध्ये असतात। तर आपला पुढचा प्रश्न आहे इसेन्स आणि इमल्शन संबंधी। तर इसेन्स यामध्ये फक्त फ्लेवर असतो आणि इमल्शन जे आहे त्याच्यामध्ये कलर पण असतो आणि तो फ्लेवर पण असतो। म्हणजेच जर आपण इसेन्स टाकलं आपल्या प्रीमिक्समध्ये तर त्याला फक्त चव येते, आणि जर इमल्शन टाकलं तर चवीबरोबर त्याला रंगसुद्धा येतो। म्हणजे जर तुम्ही पायनॅपलचं इसेन्स टाकलं तर पायनॅपलचा जो रंग आहे फ्लेवरचा तो रंगसुद्धा त्या प्रीमिक्सला येणार आणि त्याची चवसुद्धा येणार, आणि इसेन्स टाकलं तर फक्त चव येणार। आणि मग हे सगळं स्टोअर कुठं ठेवायचं, स्टोअर करून कुठं ठेवायचं, तर इसेन्स, इमल्शन, खाण्याचे कलर ह्या सगळ्या वस्तू फ्रीजमध्ये ठेवायच्या नसतात, फ्रीजच्या बाहेर मग तुम्ही त्याला कसंही स्टोअर करून ठेवू शकतात। पुढचा आपला प्रश्न आहे केकसाठी किती इंची टिन वापरायचा। तर जेव्हा आपण ब्लॅक फॉरेस्ट, व्हाईट फॉरेस्ट किंवा पायनॅपल असे फ्लेवरचे केक करतो तेव्हा ते थोडेसे उंच छान वाटतात, म्हणजे असे हाईटेड, तर त्याच्यासाठी थोडीशी जास्त उंचीचे टिन वापरायचे। आणि जर आपल्याला कार्टून शेपमध्ये केक करायचे असतील तर ते केक म्हणजे तो शेप असा थोडासा पसरट असतो, त्याच्यामुळे थोडंसं पसरट भांडं वापरायचं। मी शक्यतो 1/2 किलोसाठी 5 इंचीचा टिन वापरते आणि 1 किलोसाठी 7 इंचीचा टिन वापरते। तर आणखीन एक खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे की केकशी संबंधित जे मटेरियल आहे ते भेटतं कुठं। तर या अगोदरसुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितले की ते कसं शोधायचं, आणि जर तरीही तुम्हाला ते भेटत नसेल, म्हणजे चौकशी करून म्हणा किंवा इतर काही गोष्टी करून जर तुम्हाला ते भेटत नसेल सामान, तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता की तुमच्या भागामध्ये केकशी संबंधित मटेरियल कुठे भेटेल, आणि तरीही तुम्हाला नाहीच भेटलं तर या व्हिडिओच्या खाली मी प्रत्येक गोष्टीची लिंक देत आहे, त्याद्वारेसुद्धा तुम्ही ते खरेदी करू शकता। पण होतं एवढंच की ऑनलाईन खरेदी करताना ते थोडंसं महाग पडतं, तर पण जर आपल्या लोकल ठिकाणी ते भेटत नसेलच तर ऑनलाईन खरेदी करायला काहीच हरकत नाही। आणि आणखीन एक प्रश्न की तो खूप मोठ्या प्रमाणात विचारला जातो, तो म्हणजे मला केक जमेल का। तर का नाही जमणार, केक ही खूप साधी, सिंपल, सोपी अशी गोष्ट आहे। तुम्ही जर माझी केकची सिरीज पहिल्यापासून पाहिली असेल तर तुमच्या लक्षात येईल
मी खूप बेसिक म्हणजे बिस्किटाचे, मैद्याचे, रव्याचे प्रत्येक केक दाखवलाय जो आपण घरगुती पद्धतीनं ट्राय करतो. आणि त्यानंतर मी जी केकची सिरीज सुरू केली ती प्रोफेशनली आपण जेव्हा बेकरीतनं केक आणतो तशा पद्धतीचे केक कसे तयार करायचे तेही घरी, आणि ते मटेरियल कसं आणायचं, कुठनं आणायचं याचीसुद्धा मी माहितीचा एक व्हिडिओ दिलेला आहे. तर जसं की तुम्ही क्लासमध्ये जाऊन तुम्हाला एवढी डीपमध्ये माहिती मिळणार नाही जेवढी जास्त माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ती तुम्ही सिरीज एकदा पहा आणि केक घरी 2 ते 3 वेळा ट्राय करा. आणि कसं असतं, कोणतीही गोष्ट केल्याशिवाय त्यातल्या ज्या कमतरता किंवा ज्या चुका आहेत त्या लक्षात येत नाहीत. आणि जसं जसं आपण ते करत जाईल तशा तशा त्या चुकासुद्धा कमी होत जातात. आणि जे प्रश्न तुम्हाला पडत आहेत ते प्रश्न तुमचे तुम्ही सॉल्व करत जाताल जसे जसे केक जास्तीत जास्त तुम्ही करत राहताल. तर तुम्ही केक घरी ट्राय करा, ते तुम्हाला नक्कीच जमणार आहे. केक काही खूप मोठी अवघड अशी गोष्ट नक्कीच नाही आहे. जर मी तुम्हाला घरी बसल्या आणि तुमच्या सोयीनुसार जर छान असा एक क्लास तुमच्यासाठी निर्माण करून देत असेल तर बाहेर जाऊन पैसे खर्च करून वेगळ्या पद्धतीचा क्लास लावायची काहीच गरज नाही आहे. आणि मी खूप डीपमध्ये तुम्हाला माहिती देते आहे जेवढी माहिती तुम्हाला क्लासमध्ये सुद्धा मिळणार नाही. तर तुम्ही एकदा केकची सिरीज पहा, केक करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की जर काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर ते सुद्धा सांगा. अशाच एका व्हिडिओद्वारे त्याची सुद्धा उत्तरे देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.